आखाती देशातील युद्धाचा परिणाम जळगावच्या फेमस असलेल्या वरणबट्टी विलासगृहात झाल्याचं पाहायला मिळत आहे। व्यावसायिक सिलेंडर वितरण बंद झाल्यामुळे व्यावसायिक चुलीकडे वळालेले आहेत। हॉटेल बंद पडल्यामुळे उपासमारीची वेळ येईल म्हणून कामगार बेरोजगार होतील, यासाठी मालकाने चुलीचा पर्याय शोधलाय। लाकडांच्या माध्यमातून चूल पेटवून त्यावर वरणबट्टी तयार करून त्याची विक्री केली जात असल्याचं पाहायला मिळत आहे। सिलेंडर थांबवायला म्हणतो, सरकारने सिलेंडर इथे पाठवलेच नाही। सरकार म्हणते इंडियन भारत कोणते बी सिलेंडर तुम्हाला भेटणार नाही महिनाभराशिवाय। हॉटेल व्यवसाय बंद ठेवा, काही करा तुम्ही। तुम्हाला आता सध्या चुलीवर स्वयंपाक करता किती वेळ लागतो? वेळ आम्हाला भरपूर लागतो। आमच्या सिलेंडरमुळे आमचे 10 साडेदहा वाजेला स्वयंपाक होऊन जातो। आता आम्हाला 12 वाजून गेले तरी आमचा स्वयंपाक रेडी नाही झाला। आमचे खूप गिराईक नुकसान झालं आज, गिराईकचं बी भरपूर। आता हे माल आम्ही आता जमजूम कसा तरी विकू आणि आजच्या दिवस पार पाडून हॉटेल व्यवसाय बंद करू। आम्ही आता उगून गेले धंद्याला।